नमस्कार, मी साईनाथ गावकर आपणा सर्वांचं कोकणशाहीच्या या विशेष मुलाखतीमध्ये स्वागत करतो। नवरात्रोत्सवाचे दिवस सुरू आहेत। स्त्री शक्तीचा जागर सर्व ठिकाणी होतो। कोकणशाहीच्या मंचावर देखील अशाच एका स्त्रीला आपण आज निमंत्रित केलंय, ज्याने आपल्या शक्ती जी आहे ती अधोरेखित केली आहे समाजसेवेच्या माध्यमातून। आपल्या सोबतीला आहेत सानिका केअरटेकरच्या सर्व आणि त्याचप्रमाणे सीताराम संजीवनी आनंद आश्रमाच्या मुख्य आरोग्य सेविका सानिका तुळसकर। नमस्कार मॅडम, खरं तर ह्या चर्चेमध्ये मी आपलं स्वागत करतो अगदी मनापासून। नवरात्रोत्सवाचे दिवस सुरू आहेत आणि खरं तर त्याच दिवसामध्ये आपली ही विशेष मुलाखत कोकणशाहीच्या स्क्रीनवर देखील होते। काय सुरुवातीला भावना आहेत नेमक्या त्या मला जाणून घ्यायच्या। माझा सन्मान होतोय हे मला माहिती आहे, पण कुठेतरी एक बाबा मी सर्वसामान्य स्त्री होते आणि कुठेतरी आज माझी या पूर्ण सिंधुदुर्गामध्ये म्हणा की सिंधुदुर्गाच्या बाहेर जी माझी ओळख आहे ती खरं तर माझ्या या सर्व माझ्या वृद्ध पेशंटमुळेच आहे। कारण सानिका तुळसकर ही आजपर्यंत सर्वसामान्य एक व्यक्ती होती, पण आज जी सानिका तुळसकर आहे त्या फक्त माझ्या या सगळ्या पेशंटमुळे मी इथपर्यंत आलेली आहे। खरं आहे मॅडम। खरं तर ना, सानिका केअरटेकर म्हणून आपण मागील कित्येक वर्ष सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सेवा देत आहे, सेवा बजावत आहे। बरोबर, आम्हा सर्वांना खरं तर जाणून घ्यायला आवडेल आणि आम्ही सर्वजण उत्सुक आहोत, सानिका केअरटेकरच्या माध्यमातून नेमक्या तुम्ही कुठल्या पद्धतीच्या सेवा प्रदान करता। सानिका केअरटेकर म्हणजे आता बघ, समाजात ज्या आता सर्वसामान्य लोक आहेत त्यांच्यावर प्रतिष्ठित लोक पण आहेत, पण व्याप एवढा वाढलाय की सुना नोकरी करतायत, मुलं नोकरी करतायत, पण त्यांना आपल्या आई वडिलांकडे वेळ द्यायला जमत नाही। आणि त्यामुळे कसं होतंय की आपण आई वडिलांना आपल्या वेळ देऊ शकत नाही, त्यामुळे वृद्धाश्रमाची निर्मिती झाली। वृद्धाश्रमाची निर्मिती हे काही वाईट अशी गोष्ट नाही, पण कुठेतरी असं समाधान वाटतंय की बाबा आज मी जे कार्य करते की आज त्या आई वडिलांनी जे नोकरशाही होते आता ते रिटायरमेंट घेतलेले आहे, त्यांच्याकडे अमाप पैसा आहे, पण त्यांची सिच्युएशन अशी आहे की त्यांच्यावर वेळ आली की कुठेतरी वृद्धाश्रमात, कारण मुलं त्यांना ते तेवढं सहकार्य करू शकत नाही। कारण एक भाग असा झालाय की नोकरी सोडू शकत नाहीत मुलं, आई वडिलांसोबत राहू शकत नाही, पण मुलांनाही वाटतं की आपल्या आई वडिलांची चांगली सेवा या वयात आपण केली पाहिजे। आणि ज्यावेळी माझ्या हे लक्षात आलं त्यावेळी मी कुठेतरी मी स्वतः एकटीने हे पाऊल उचललं की पेशंटच्या आपण घरी जायचं। नातेवाईक त्यांचे आम्हाला पगार देतात, पैसा देतात सगळं, पण ज्यावेळी मी तिथे काम करते त्यावेळी त्या आजी किंवा आजोबांच्या जे डोळ्यात समाधान असतं की आज मी एवढी पेन्शन मिळवते, माझा पैसा आहे, बँक बॅलन्स आहे, सगळं काय, ते करोडोचा बंगला बांधलाय मी स्वतः, पण कुठेतरी या माझा जो पैसा आहे तो सत्कार्याला लागतोय की एक जी स्त्री आज एक म्हणून तयार झाली ती माझी सेवा करते, अशा अनेक स्त्रिया ती तयार करेल भविष्यात। म्हणून असं वाटतंय की ज्यावेळी मी ते काम करते त्यावेळी त्यांच्या आई वडिलांना जे समाधान माझ्यामुळे मिळतंय की शेवटचा श्वास पण ते आपल्या राहत्या वास्तूत घेऊ शकतात। ही माझी सुरुवातीची म्हणजे विचार माझ्या डोक्यात तोच होता आणि तिथून सानिका केअरटेकरची निर्मिती मी स्वतः केली। क्या बात आहे। खरं तर मॅडम, आज सानिका केअरटेकर हे सिंधुदुर्ग जिल्ह्यासहित संपूर्ण कोकणात कोणाला माहिती नाही अशी परिस्थिती नाही, ही वास्तविकता आहे। कारण की ती आपण आपल्या सेवेतून सिद्ध केली, अधोरेखित केली आहे। बरं, सीताराम संजीवनी आनंद आश्रम जे आहे भापनला, त्याच्या आपण मुख्य आरोग्य सेविका देखील आहात। तिकडचे काही अनुभव आमच्या बरोबर शेअर कराल। अनुभव म्हणजे माझं स्वप्न होतं की कुठेतरी बाबा मी केअरटेकर म्हणून संस्था चालवते, पण कुठेतरी त्या लोकांना एकत्र आणून काम केलं पाहिजे। असं करता करता मी अनेक ठिकाणी फिरले, कोल्हापूर पासून फिरून आले, सगळीकडचे अनुभव घेतले आणि लोकांच्या मागणी खातर लोकांचा आग्रह होता की मॅडम तुम्ही सानिका केअरटेकर म्हणून काम छान करताय, मग एक वृद्धाश्रम सुद्धा याच्यापेक्षाही चांगल्या प्रकारे तुम्ही काम करू शकाल। आणि लोकांच्या आग्रहास्तव 4 वर्षापूर्वी मी याची निर्मिती केली की मला असं वाटलं की बाबा आपण हे काम केलं पाहिजे। आणि त्यावेळी माझ्याकडे परिस्थिती माझी तेवढी नव्हती, स्वतःची जागा नव्हती, आणि अशा कंडिशन मध्ये मी पिंगोळीमध्ये भाड्याने फ्लॅट घेतला आणि 4 वर्ष एका जागी मी पेशंटना तिथे स्टे केलं, पण भाड्याच्या जागेत सुद्धा सोसायटीचे प्रॉब्लेम असतात। तिथून माझ्या मनात ते एवढे दिवस मी तिथे राहिले, पण तळमळ कुठेतरी चालू होती की हे किती दिवस आहे छोट्याशा 4x4च्या रूमात हे चालणार आहे, म्हणजे कुठेतरी त्याचा वटवृक्ष व्हावा, पण ते परिस्थितीमुळे मला तेवढं जमत नव्हतं, ओळख नव्हती, सहकारी कोण नव्हते। असं करता करता कधीतरी एक आपल्या मनात विचार असतो चांगल्या गोष्टीसाठी वेळ लागेल, पण ते अशक्य असं माझ्यासाठी तरी झालं नाही। आणि तिथून निर्मिती झाली ती सीताराम संजीवनीची, त्यांची वास्तू उभी होती आणि तिथे काम करणारं प्रामाणिकपणे कोणी नव्हतं।
आता सीताराम संजीवनी आनंदाश्रम या संस्थेचे जे सर्व पदाधिकारी आहेत त्यांना ती संस्था एखाद्या चांगल्या व्यक्तीच्या हातात द्यायची होती. मग त्यांनी जे शोधात होते ती व्यक्ती त्यांच्या म्हणजे नशिबाने मीच मिळाली आणि मला जागेचा शोध होता. आणि इथून सुरुवात झाली ती सीताराम मध्ये आल्याच्या नंतर मला कुठलंही बंधन नव्हतं. संस्थेने माझ्यावर जो विश्वास दाखवला, आज ते सगळे संस्था पदाधिकारी आहेत त्यांनी जो विश्वास दाखवला की मॅडम हा आश्रम तुमचं घर आहे असं समजून तुम्ही जे कराल ते चांगलं करा. आणि तो त्यांनी दिलेला विश्वास या 2 वर्षात मी पूर्णपणे सांभाळलाय. कुठेही कोणाला दुखावलं नाही किंवा कुठेही गैरव्यवहार काहीच केले नाहीत. आणि माझं आता भविष्यात स्वप्न आहे की आता मी पे मध्ये तिथे काम करते आणि मी त्यांनाही हे सांगितलं की बाबा आता आपण पे मध्ये करतोय पण भविष्यात तिथे मोफत सगळ्यांसाठी, ते वयोवृद्ध कितीही कुठलेही असू दे, जात पात धर्म तिथे काही नसेल, फक्त मला तिथे सेवा करायची. कारण मला माहित नाही मी आतापर्यंत काय कमवलंय काय नाही हे माहित नाही, पण ज्यावेळी मी इथून जाणार आहे निघून, कारण हे शेवटी भाड्याचं आहे सगळं, हे विश्व आहे ते माझ्यासाठी, माझं मत तसंच आहे, मी इथे भाड्यानेच आहे, कधीतरी इथला निरोप घेणार आहे, पण ज्यावेळी मी निरोप घेणार आहे त्यावेळी जी लोक माझ्या मागे जी बोलणार आहेत ते माझा बँक बॅलन्स असणार आहे. हा या क्षेत्रातला माझा सगळ्यात मोठा अनुभव. खरं मॅडम, म्हणजे बँक बॅलन्सची नेमकी व्याख्या काय ही सुद्धा तुम्ही आज या मुलाखतीच्या सांगितलंय. मला तर खरं तर मॅडम आपल्याकडे येणारे जे पेशंट आहेत ना ते येत असताना कसे येतात आणि जाताना कसे जातात ह्याच्या एक ना अनेक कथा मी आपल्या सोबतीनं ऑफ कॅमेरा असताना ऐकलेलं आहे. खरं तर आमच्या कोकणशाहीच्या दर्शकांना त्यातील एका दुसरे किस्से आपण सांगावे अशी माझी इच्छा आहे, कारण की त्यातूनच खऱ्या अर्थानं ते अधोरेखित होणार आहे की सानिका केअरटेकर कशा पद्धतीनं एकूणच या सर्व वृद्धांची काळजी घेतं हे अधोरेखित होणार आहे. आता सांगायचं म्हणजे लोकांना ती सानिका हा शब्द ज्यावेळी ते लोक ऐकतात त्यावेळी त्यांच्या कानावर जास्त हे पडतं की ती जी स्त्री तिथे आहे ती पूर्णपणे मायेने भरलेली आहे. त्यामुळे तिथली सेवा नंतर बघा, पण आधी तिच्याशी बोलून बघा. ज्यावेळी पेशंटचे नातेवाईक माझ्यासोबत बोलतात त्यावेळी त्यांना येताना दडपण मध्ये येतात, ते सांगतात घाबरत घाबरत आम्ही आलो. मी म्हटलं त्यावेळी मी म्हणते घाबरत येण्यासारखं काय, मला म्हणते नाही कारण इतर ठिकाणी आम्ही फिरतो त्यामुळे इथलं वातावरण. त्यावेळी मी त्यांना म्हटलं की बिंदास जे असेल ते सांगायचं. मग ते आपल्या व्यथा मला सांगतात की आमचा पेशंट असं आहे तसं आहे. मी म्हटलं बिंदास तुम्ही माझ्या घेऊन या, आपण 1 महिना कंटिन्यू करू. त्यातून त्यांना जर माझ्या परीने मी प्रयत्न करणार आहे सगळेच, कारण मला तिथून तो पेशंट चांगला होऊन घरी जायचंय, कारण पूर्णपणे तो माझ्याजवळ तिथेच राहावा अशी माझी अपेक्षा नसते. आणि मी जीवाच्या आकंताने सगळे प्रयत्न करते पेशंटला चालतं फिरतं करून त्याला घरी पाठवण्याचं, कारण त्यात माझा स्वार्थ म्हणण्यापेक्षा सांगता उद्देश असा आहे की स्वार्थ म्हणजे काय, प्रत्येक गोष्टी मागे काहीतरी स्वार्थ असतो, पण या कामात सुद्धा माझा स्वार्थ मी डायरेक्ट ओपन मध्ये सांगते. कोणता स्वार्थ, ज्यावेळी माझ्याकडे पेशंट येतो त्यावेळी मी सगळे प्रयत्न करते त्याला चालून फिरवून सगळं करण्याचा. तो रिकव्हर होऊन ज्यावेळी घरी जातो त्यावेळी एक समाधान असतं. समाधान कोणतं, माझं एक पेशंट मग घरी गेलेल्याचं दुःख नाही मला, पण समाधान असं आहे तू एक गेलाय ना पण तो 10 ठिकाणी जाऊन सांगणार आहे आज मी जो उभा आहे तो त्या एका व्यक्तीमुळे आहे. सानिका केअरटेकर किंवा सीताराम संजीवनी आनंद आश्रमाचं मला सहकार्य मिळालं म्हणून आज मी स्वतःच्या पायावर चालू शकतो. हा माझा त्यातला स्वार्थ आहे की तो माणूस गेल्याच्या नंतर तो 4 लोकांना सांगणार, अजून 4 लोक येतील, म्हणजे एक गेलेल्याचं दुःख मला नाही पण तिथे 4 लोक तिथे ऍडमिशन साठी येतात आणि हे भविष्यात हे असंच चालणार आहे. पण मॅडम खरं तर ना तुम्ही भले इथं स्वार्थ बोलला पण या स्वार्थातून देखील एक परमार्थ कसा साधायचा हे अर्थातच आपल्या त्या ठिकाणी जी सेवा मिळते त्या सेवेतनं सिद्ध होतं. खरं तर मॅडम हे सगळं उभं करत असताना हे साधा सरळ सोपं कुठलीच गोष्ट नसते. अडीअडचणी येत असतात, संकट उभी राहत असतात, या सर्वांवरती मात करून आपण आता जे काही सानिका तुळसकर, सानिका केअरटेकर हे जे आज नाव झालंय हे अनेक अडचणींवरनं मात करून झालंय. बरोबर आहे. काय ह्या प्रवासामध्ये संकट आले म्हणजे खरं तर तेही जाणून घेणं महत्वाचं. आता समाजात म्हणाल तर एकट्या स्त्रीला पुढे जाणं म्हणजे ते खूप अशक्य गोष्ट आहे. पण त्यातून असं झालं की मी या क्षेत्रात ज्यावेळी पहिल्यांदा आले, एकमेव एकटी व्यक्ती होते. 97 सालामध्ये पहिलं पाऊल मी टाकलं या क्षेत्रात. त्यावेळी लोकांचा विरोध होतो. माझं लग्न सुद्धा ज्यावेळी ठरलं ते तडजोडीमध्ये ठरलं, कारण जी व्यक्ती एका पेशंटसाठी 24 तास देऊ शकते ती संसार काय करणार आहे. कारण आपली कोकणी माणसं आहोत. कोकणी माणसांचं असं म्हणणं असतं की बाबा संसार, घर, मुलं या सगळ्या मॅनेज. तरी सुद्धा काही लोकांना ते मान्य नव्हतं. माझ्या बराच वेळी असं माझ्या वैवाहिक जीवनातही घडलं.
पण माझा नवरा जो होता त्याने मला यात खूप सपोर्ट केला. कारण ज्यावेळी मला मुलगा झाला, सगळं काही झालं, मुलगा 2 वर्षाचा असताना माझ्या स्वतः पतीने मला म्हटलं की बाबा तुला जे करायचंय ना तिथे कुठलीही आडकाठी नकोय, मी मुलाचा सांभाळ करेन, तू निघून था तुझ्या कामाला. त्यावेळी मी सांगली, सातारा, कोल्हापूर, इचलकरंजी इथे स्वतः प्रवास केला. तिथले पेशंट, चेलाराम सारख्या रुग्णालयात मी स्वतः सेवा केली, तिथलं सगळं शिकून आले. पुण्यामध्ये चेलाराम म्हणजे फेमस रुग्णालय, तिथे सगळं काही ते केलं. आणि त्याच्यानंतर मला म्हणजे नवऱ्याच्या सपोर्टाशिवाय मला काही शक्य नव्हतं. माझ्या फॅमिलीने मला सपोर्ट केला, माझे सासू आहे, दीर आहे, सगळ्या फॅमिलीने मला भयानक सपोर्ट केला या क्षेत्रात की बाबा तू थांबू नकोस, जर थांबलीस तर कुठेतरी असं करता करता कुठेतरी म्हणजे फॅमिलीने थांबवलं नव्हतं पण लोकांनी मला थांबवण्याचा प्रयत्न केला या क्षेत्रात आल्यानंतर. कसं तेही तुम्हाला थोडक्यात सांगते. पेशंटचं काम म्हणजे लोकांनी माझ्या स्वतःच्या तोंडावर मला म्हटलं की घाणेरडं काम आहे. त्यावेळी मी एकटी होते, माझ्यासोबत आणि 4-5 बायकाही कामं करायच्या. पण आपल्या इथल्या बायका असल्यामुळे कुठेतरी त्यांचं आपल्या माणसाच्या 2 मनं असतात, कुठलं ऐकायचं हे आपण ठरवायचं. पण मी माझ्या मताशी ठाम होते, मी एकदा पाऊल टाकले मग या क्षेत्रातच मी पुढे जाणार आहे. पण माझ्या 2-3 बायका ज्या होत्या त्यांच्या तोंडावर ज्यावेळी लोक बोलली की हे क्षेत्र म्हणजे घाणेरडं काम, त्यावेळी त्यांना कुठेतरी त्या दुखावल्या गेल्या. त्यांनी म्हटलं की मॅडम तुम्हाला जमतंय ना, तुम्ही करा, भले आम्हाला पैसे नाही मिळाले ते चालतील, पण या क्षेत्रात आता आम्ही काम करणार नाही. कारण लोक आम्हाला नावं ठेवतायत की शिशू काढणं एवढं घाणेरडं काम तुम्ही करताय ते लोकांचं. त्यावेळी मी मन माझं दुखावलं गेलं, पण नाही, मागे वळून आता बघायचं नाही. भले आज ती 4 लोक गेली असतील पण भविष्यात त्यांना किंमत कळणार आहे आपण कोणत्या क्षेत्रात काम करतोय काय. आणि असं करता करता मी ठराविक लोकांच्या सहवासात ज्यावेळी आले, त्यात अनेक डॉक्टर लोक सुद्धा होते, मी तिथे बघितलं ते काय करतायत ते. त्यावेळी माझ्या मनाचा मी पूर्ण विचार केला, अरे माझ्याजवळ फक्त डिग्री नाहीये, मी एक सर्वसामान्य केअरटेकर म्हणून माझं शिक्षण जे 12वी पर्यंत केलं त्याच्यानंतर पुढे मी थांबले, शिक्षण केलंच नाही. आणि एक सर्वसामान्य स्त्री आहे, डॉक्टरांजवळ जे डिग्र्या आहेत अनेक त्या भिंतीवर त्यांनी लावलेल्या आहेत, लोकांना समजतंय, फेमस आहेत, पण ते डॉक्टर लोक जे काम करतात तेच मी करते, त्यांचे सहकारीच आहे मी, असं ज्यावेळी मला वाटलं. आणि आता स्पष्ट सांगत नाही पण ठराविक डॉक्टर मला बोलले की मॅडम तुम्ही आमच्या बरोबरीने काम करताय, त्यामुळे कुठे खचून जायचं नाही. ज्या ठिकाणी तुम्ही कमी पडाल, ज्या ठिकाणी तुम्हाला कुठेतरी माहिती हवी असेल, सहकार्य लागेल, त्या ठिकाणी आम्हाला लोक सुद्धा पाठीशी उभी होती. आणि खरं तर सारिका मॅडम तुमच्याशी बोलताना आता एक गोष्ट लक्षात आली की प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे एक स्त्री असते. परंतु आज तुमच्या मागे फक्त नव्हे तर तुमच्या सोबतीनं खांद्याला खांदा लावून अर्थातच तुमचे पती देखील आहेत. त्यामुळेच आज यशाच्या शिखरावर आपण आहात. अर्थात हे देखील आपल्या चर्चेतनं या ठिकाणी अधोरेखित झालंय. मॅडम खरं तर सारिका केअरटेकर आणि सीताराम संजीवनी आनंद आश्रम ह्या दोन्ही एक संस्था आहेत, काम चांगल्या पद्धतीनं चाललेलं आहे. नेमकं आता काय आवाहन कराल तुम्ही समाजातील दातृत्व देखील आहे, त्याचप्रमाणे अशा पद्धतीनं सहकार्य प्रोत्साहन देण्यासाठी या सर्व दर्शकांना नेमकं काय आव्हान करायचं म्हणाल तर मागचा मला जो वाईट अनुभव आला आपल्या समाजाकडूनच आलेला आहे. त्यामुळे समाजाने आधी पहिला दृष्टिकोन बदलायचा. केअरटेकर म्हणजे जी आहे त्यांना जो बघण्याचा दृष्टिकोन म्हणजे वाईट दृष्टीने बघतात, बाबा घाणेरडं काम, हा आधी तिथे बदलला पाहिजे. दुसरी गोष्ट समाजाला मला सांगायचं आहे की एक समाधान आम्ही देण्याचा प्रयत्न करतोय. ते कोणतं की भले तुमच्या घरी आम्ही येऊन कामं करतो, आमच्या तिथे लोकांची सेवा करतो, पण त्यातून एक समाधान म्हणजे आपले आई वडील जे आहेत आपल्या राहत्या घरी सुद्धा समाधानाने सुखाने 4 घास अन्न जे आहे ते सुखाने समाधाने खाऊ शकतात. दुसरी गोष्ट अशी आहे की ज्यावेळी माझ्याकडे आश्रमामध्ये तिथे आणून ठेवलं, आश्रम म्हणण्यापेक्षा मला ते आश्रम हे नाव आधी बदलायचंच आहे, कारण ते केअरटेकर म्हणून जे मी सानिका केअरटेकर लावलंय आणि तिथे मला ते केअर सेंटर म्हणून करायचं. कारण ज्या ठिकाणी पेशंटची केअर केली जाते तिथे आम्ही जे काम करतोय ते वृद्धाश्रम म्हणजे बाबा कुठेतरी टाकले असं नाही. तिथे जी वयोवृद्ध लोक येतात किंवा बाबा ज्यांना मानसिक दृष्ट्या खचलेली आहेत किंवा शारीरिक आहेत ते उपचारासाठी तिथे येतात, ते त्यांना आम्ही सेवा करतोय. त्यामुळे केअर सेंटर हे नाव मला जास्त आवडेल, कारण ते काम मी तिथे त्याच पद्धतीने करते. आणि लोकांना सांगायचं म्हणजे कुठलंही काम कमी दर्जाचं नाहीये, फक्त आपला दृष्टिकोन बदला आणि इथून पुढे जाण्यासाठी आमच्या सोबत लोकांचं आधी जास्त सहकार्य हवंय. कारण आम्ही पुढे जाणारच आहोत, पण ज्यावेळी माझ्या मागे जी लोक असतात जी म्हणजे चांगली बोलणारी असतील, वाईट बोलणारी असतील, पण लोक मागे हवी, कुठली एक एकटी व्यक्ती पुढचा प्रवास करू शकत नाही. आज मी करते, माझ्या बायका ज्या आहेत माझ्यासोबत त्यांच्यामुळेच आहे मी, किंवा माझे पती आहेत. आणि जास्तीत जास्त सांगायचं झालं तर वयोवृद्ध लोक आहेत
म्हणून हे चाललंय, कारण त्यांच्या आशीर्वादाशिवाय काही नाही. नाहीतर सानिका तुळसकर ही सर्वसामान्य एक स्त्री आहे. इथे आज मी तुमच्या समोर आहे, ती इथे कोणामुळे आली? त्या लोकांमुळेच मी तुमच्यापर्यंत पोहोचू शकले. नाहीतर कसं असतं, तुमच्यापर्यंत माझी पोहोचण्या काही ओळख नव्हती, काही नव्हतं, पण त्या क्षेत्रात काम केल्यामुळे अनेक मोठमोठ्या लोकांची माझी ओळख झाली चांगली, त्यातून चांगलंही कार्य मला त्यांच्याकडून मिळालं आणि भविष्यातही मिळणारच आहे. खरं तर मॅडम, नवरात्रीचे दिवस सुरू आहेत. सुरुवातीलाच मी बोललो स्त्री शक्तीचा जागर अगदी या 9 दिवसात होत असतो आणि तो कायम फक्त 9 दिवसापुरता मर्यादित न राहता 365 दिवस होत राहावा. आपलं कार्य देखील अशाच कौतुकाचं आहे. खरं तर सानिका मॅडम, आपल्याला देखील माहिती आहे कोकणशाही आणि सानिका केअरटेकर यांचं एक अतूट नातं आहे आणि ते अगदी सुरुवातीपासून आहे. ह्या नात्याबद्दल काय सांगा? या नात्याबद्दल सांगायचं तर ज्यावेळी मी एकटी होते, मला या पूर्ण म्हणजे सिंधुदुर्गातलाही अनुभव नव्हता. मी एकटी सगळीकडे कामं करायची आणि ज्यावेळी कोकणशाहीमध्ये पहिल्यांदा मी याची आली, त्यांच्याशी ओळख झाली, सांगायचं म्हणजे कुठेतरी फॅमिलीमध्ये आल्यासारखं मला वाटलं. कारण मी मन मोकळेपणाने बिंदास बोलू शकले, कारण प्रत्येक स्त्री अनेक पुरुषांबरोबर बिंदास बोलू शकत नाही. पण कोकणशाहीमध्ये ज्यावेळी मी आले ना, त्यावेळी कुठेतरी वाटलं मला की इथे काहीतरी आपली स्वतःची माणसं आहेत, ज्यांच्याशी मी माझ्या ज्या भावना होत्या, मला कुठे जायचंय, काय करायचंय, भविष्यात मला प्रवास कसा करायचाय, कोकणशाहीमध्ये आल्यामुळे मी स्पष्टपणे बोलू शकले आणि तिथून माझ्या आयुष्याच्या प्रवासाची म्हणजे मेन सुरुवात झाली. कारण पूर्वी मी एकटीच होते, इथे आल्यानंतर मला कळलं की कुठे जायचं, पुढचं पाऊल कसं उचलायचं, आपल्याला सहकारी कोण कोण भेटतील. म्हणजे एक एक जे चॅलेंजिंग होतं ना, ते पहिल्यांदा सुरुवात इथे कोकणशाहीमध्ये झाली. तिथून माणसांना मी ओळखायला शिकली. मला पण अगदी आठवतंय सानिका मॅडम, ज्यावेळी आपण या कार्यालयामध्ये पहिल्यांदा आलेला आणि आपली भेट झालेली होती, अर्थात मी आपल्याला निमंत्रित केलं होतं. बरोबर. त्यावेळी आपण पुढील 1 वर्षाचा, 2 वर्षाचा, 3 वर्षाचा, 5 वर्षाचा तुमचा नेमका उद्देश काय, हा उद्देश या ठिकाणी आमच्याशी बोलताना देखील ऑफ कॅमेरा शेअर केला होता. आणि आज मुलाखत तुमची घेत असताना समाधान आहे की ती प्रत्येक गोष्ट आपण अचीव करू शकला, तिथपर्यंत पोहोचू शकला. एवढी जिद्द असलेली या सानिकाताई आहेत. मॅडम, खरं तर कोकणशाहीच्या चर्चेमध्ये आपण सहभागी झाला. मुलाखत मी जास्त वाढवणार नाही जाणीवपूर्वक, कारण की आपलं जे कार्य आहे ना, हे अर्धा तास, 1 तास, 2 तास किती बोललो तरी ते 2 तास आणि 3 तासामध्ये मावणारा नाहीये. त्यामुळे आपल्या कार्याला आमच्या कोकणशाही टीमकडनं, आमच्या कोकणशाहीच्या सर्व दर्शकांकडनं आभाळभर शुभेच्छा देतो, नवरात्रोत्सवाच्या शुभेच्छा देतो आणि आपलं हे सामाजिक कार्य कायम असंच पुढे जात राहू, असाच हा पताका कायम फडकत राहू या सदिच्छा देतो. तुर्तास आजच्या या विशेष मुलाखतीमध्ये इथंच स्वल्पविराम. धन्यवाद.